नमस्कार फर्न ऑनलाइन क्लासेस मध्ये आपणा सर्वांचं स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 5 या वर्गामध्ये प्रकरण दुसरं कुटुंबपटाची माहिती करून घेणार आहोत. पण तत्पूर्वी कवी विमल दिने यांचे काव्यपंक्ती आपण समजून घेऊया. घर असावे घरासारखे नको नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिवाळा नको नुसती नाती. तर बाळ ह्या ज्या काव्यपंक्ती आहेत त्या विमल दिने असं आपल्याला सांगून जातात की आपण ज्या ठिकाणी याचा अनुभव घेतो ते असतं आपलं कुटुंब. आणि अशाच एका प्रकरणाची ओळख आणखी त्याची आपल्याला माहिती करून घ्यायचं आहे. तो इयत्ता प्रकरण इयत्ता 5 प्रकरण दुसरे कुटुंब या पाठामध्ये आपल्याला शिकून घ्यायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला कुटुंब हा पाठ समजून घेत असताना कुटुंबाची गरज काय, किंवा कुटुंबाची व्याख्या काय होते, कुटुंबाचे प्रकार कोणते आहेत, कुटुंबाचे फायदे काय आहेत, त्यानंतर त्याची त्यामध्ये असलेल्या नात्यांची ओळख आणि त्या नात्याची काय गरज असते, आणि त्यासोबतच वंश वृक्ष म्हणजे काय, तो कसा रेखाटला जातो आणि त्याची कशी आपल्याला मदत होते एका कुटुंबाची सविस्तर माहिती मिळण्यासाठी, ते आपल्याला संपूर्ण माहिती या प्रकरणात शिकून घ्यायचं आहे. ज्या पाठाचं नाव आहे कुटुंब हा पाठ समजून घेत असताना त्यातले आपण कुटुंबाची व्याख्या काय ते आपण पहिल्यांदा समजून घेऊ. तर विद्यार्थी मित्रांनो, कुटुंबाची व्याख्या अशी केली जाते, रक्तसंबंधाने अथवा नवीन नातेसंबंधाने तयार झालेल्या नाते प्रकारास कुटुंब असं म्हटलं जातं. या ठिकाणचे दोन शब्द खूप महत्त्वाचे आहेत, एक म्हणजे रक्तसंबंध आणि दुसरा आहे नातेसंबंध. रक्तसंबंध म्हणजे काय, तर आपल्याला माहिती आहे आपल्या आई वडिलांच्याकडनं मुलाची निर्मिती होते किंवा उत्पत्ती होते, त्यानंतर त्यांची लग्न होऊन त्यांना पुन्हा मुलं होतात, हे आहेत रक्तसंबंध. तर नातेसंबंधाचं दुसरं उदाहरण आपण सांगता येतं, ज्याच्यामध्ये समजा एखाद्या मुलाचं लग्न करायचं आणि त्याची ती मुलगी शोधायची आहे, तर त्या त्याच कुटुंबातली नसणार आहे, तर त्यासाठी जी मुलगी दुसऱ्या नात्यातली किंवा दुसऱ्या कुटुंबातली शोधली जाते त्याला म्हणायचं आहे नातेसंबंध. म्हणजे आपला जो काही वंशवृत्ती होत असताना कुटुंबाची वाढ होत असताना ही दोन प्रकारे होत असते, एक म्हणजे रक्तसंबंध आणि दुसरे असते ते नातेसंबंध किंवा नवीन नातेसंबंध. रक्तसंबंध हे पिढ्यानपिढ्या चालणारा भाग आहे, नवीन नातेसंबंध त्यामध्ये भर पडते अथवा त्याची काय होत असते, जोड होत असते. तर आता आपण व्याख्या जी केली की रक्तसंबंधाने अथवा नवीन नातेसंबंधाने तयार झालेल्या नाते प्रकारच काय म्हणतात, कुटुंब असं म्हणतात. तर हा कुटुंब याची व्याख्या समजून घेतल्यानंतर आपण कुटुंबाचे काही प्रकार समजून घेऊ. बाळ कुटुंबाचे प्रकार मुख्यत्वे दोन होतात. पहिला प्रकार आहे एकत्र कुटुंब आणि दुसरा प्रकार असतो तो विभक्त कुटुंब. तर बाळांनो, एकत्र कुटुंब हा भाग समजून घेताना आपण अशी कल्पना करा की आपल्या घरात किंवा आपल्या शेजारी किंवा आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या तुमच्या निदर्शनाला आलेल्या ठिकाणी असं एखादं तुम्हाला कुटुंब पाहायला मिळतं की ज्याच्यामध्ये खूप मोठ्या संख्येनं लोक एकत्रित राहतात, जे एकत्रित रक्तसंबंधाने असतील अथवा नातेसंबंधाने असतील, त्यांची संख्या 20 असेल, 25 असेल, जवळपास 40-40 संख्या म्हणजे त्या कुटुंबामध्ये असणाऱ्या जे काही व्यक्तींची संख्या असते त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि अशा मोठ्या कुटुंबाला आपण काय म्हणू शकतो, एकत्रित कुटुंब. विद्यार्थी मित्रांनो, कुटुंबाचे प्रकार दोन होतात, एक एकत्र कुटुंब, दुसरा येतो विभक्त कुटुंब. आपण एका पाठोपाठ कुटुंबाची माहिती घेऊन घेऊया. त्यातल्या पहिल्या प्रकाराविषयी जाणून घेऊया, एकत्र कुटुंब म्हणजे काय. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही थोडीशी कल्पना करा की तुम्ही आज ज्या घरामध्ये राहता आहात त्या ठिकाणची संख्या किती आहे, आणि असं कोणतं कुटुंब आहे की ज्या ठिकाणी तुमच्या घरातल्या संख्येपेक्षा जास्त संख्या तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळते, ज्या ठिकाणी किंवा ज्या कुटुंबामध्ये अनेक व्यक्तींचा समूह मोठ्या प्रमाणात एकत्रितरित्या राहतो, त्या प्रकाराला आपण काय म्हणू शकतो, एकत्र कुटुंब. ज्याच्यामध्ये आजी आजोबा असतील, त्यांची मुलं असतील, त्या मुलांच्या बायका किंवा त्यांची सुना असतील, त्यांची नातवंड असणार आहेत किंवा त्यांची लग्नानंतर पुन्हा पणतवड्या आहेत, या सगळ्यांचा समावेश ज्या कुटुंब प्रकारामध्ये होतो आणि तो प्रकार म्हणजे काय, एकत्र कुटुंब पद्धती. आता ही एकत्र कुटुंब पद्धती आताच्या काळामध्ये काय आपल्याला ती कमी प्रमाणात निदर्शनाला येते, कारण आजच्या घडीला विभक्त कुटुंब ही संकल्पना मोठ्या प्रमाणात रुजलेली आपल्याला पाहायला मिळतं. आणि याच प्रकारामध्ये विभक्त कुटुंबापेक्षा एकत्रित कुटुंब कसं महत्त्वाचं आहे की त्याचे फायदे आणखी काही तोटेही आपल्याला पाहायला मिळतात, पण एकत्र कुटुंबाची संकल्पना कुठं पाहायला मिळते ते आता आपण समजून घेऊया. तर एकत्र कुटुंब ही जी पद्धती आहे ती विशेषतः आपल्याला ग्रामीण भागामध्ये आजही पाहायला मिळतं की ज्या कुटुंबामध्ये मोठ्या प्रमाणात एकत्रित राहण्याची, एकत्रित उत्सव सण साजरे करण्याची, सुखदुःख वाटून घेण्याची जी काही क्षमता आहे किंवा जी काही प्रवृत्ती आहे ती आपण पाहायला मिळते. जसे त्याचे फायदे आहेत त्याच पद्धतीने थोड्या अंशी काही ठिकाणी काय होतात, तोटे देखील त्या ठिकाणी असतात. पण ही जी एकत्र कुटुंब पद्धती आहे ज्याच्यामध्ये संस्कार
आपुलकी जिव्हाळा ही जी काही नातेसंबंधातले आवश्यक घटक आहेत ते त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पुरवले जातात आणि ही एकत्र कुटुंब पद्धती आहे ती या पद्धतीने कार्य करत असते. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ते काम करायचं आहे की तुमच्या जवळपास असलेलं किंवा तुम्ही ज्यांना अनुभवलेलं असतं अनुभवलेलं एखादं एकत्र कुटुंब किंवा त्याच्याविषयी माहिती तुम्हाला काय करायची आहे, एक 5 ते 10 मिनिट तुम्हाला काय करायचं द्यायचे, हा तुमच्यासाठी काय तो अभ्यास आहे. तर ह्या एकत्र कुटुंब पद्धतीनंतर आता आपण समजून घेऊया विभक्त कुटुंब पद्धती म्हणजे काय. तर विभक्त कुटुंब पद्धती आता सध्याच्या कालावधीमध्ये किंवा सध्याच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात काय होते आपल्याला पाहताने म्हणजे दिसायला मिळते किंवा ते आपण पाहत असतो. या विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये छोटे कुटुंब, सुखी कुटुंब ही जी काही संकल्पना मानसिकता आहे ती त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसून येते. यामध्ये नोकरीच्या निमित्तानं, उद्योगाच्या निमित्तानं विस्थापन झालेलं असतं किंवा स्थलांतरण झालेलं असतं, त्यामुळे ही पद्धत त्या ठिकाणी रूढ झालेली आपल्याला पाहायला मिळत असते. दुसरी गोष्ट म्हणजे विभक्त कुटुंब या पद्धतीमध्ये आई वडील आणि त्यांची मुलं या छोटे खाणी कुटुंबाचा प्रकार त्यामध्ये मोडीत येतो आणि याच प्रकारावर काय म्हणतो विभक्त कुटुंब पद्धत. आणि ही विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये आजी आजोबांचा अभाव असू शकतो, काकू काका किंवा जे नाते आत्या मामा आहेत त्यांचा त्या ठिकाणी आपल्याला काय होते कमी दिसून येते. काही कारणात एकत्र राहत नसले तर त्यांच्यामध्ये आपुलकी जिव्हाळा असतो, पण त्या ठिकाणी जी काही कुटुंबाची पद्धत आहे ती त्या पद्धतीला आपण काय म्हणायचं आहे विभक्त कुटुंब पद्धत. तर या ठिकाणी जसे एकत्रित कुटुंबामध्ये काही फायदे आहेत तसे इथेही फायदे आहेत इथेही तोटे आहेत. कारण या ठिकाणच्या मुलांना आजी आजोबाचं प्रेम जसे एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये मिळू शकते त्या पद्धतीने मिळत नाही. जी काळजी असते किंवा जो जिव्हाळा वात्सल्य असतं त्याचा अभाव या ठिकाणी मुलांना अनुभवतो. जे चांगल्या संस्कारांची देणं किंवा जी काही संस्कार देण्याचं महत्त्वाचं ठिकाण आपल्या आजी आजोबा असतात त्या ठिकाणी काय असते कोणी भासत असते. आणि ही जी विभक्त कुटुंब पद्धती आहे ती म्हणजे आकारानं लहान आहे, ज्याच्यामध्ये आईबाबांचा आणि त्यांच्या मुलांचा समावेश झालेला असतो आणि या छोटे कुटुंबाच्यामध्ये समावेश झालेला असतो त्या ठिकाणी. पण काही फायदे आपल्याला आहेत ते काही तोटे आहेत यातून ह्या प्रकारच्या दोन पद्धती आपल्याला पाहायला मिळतात. एक म्हणजे एकत्र कुटुंब पद्धती आणि दुसरी असणार ती विभक्त कुटुंब पद्धती. तर कुटुंबाचे दोन प्रकार आपल्याला आता समजून घेतलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, कुटुंब याचा आपण जो काही प्रचिती आहे की त्याचा अनुभव आपण घेत असतो आणि आपणालाच आपल्या कुटुंबामध्ये राहत असताना कोणकोणत्या गरजा पुरवल्या जातात हे आपण त्याची काय करतो अनुभूती घेत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण समजून हे घेऊया की कुटुंब जसे प्रकार आहेत त्याच पद्धतीने कुटुंबाचे असे कोणते फायदे आहेत की आपल्याला कुटुंबाची गरज का भासते. तुम्हाला माहिती आहे की एखादा पक्षी ज्यावेळेला ऊन वारा असतो तर आपल्या घरट्याकडे जातो, तो दुसऱ्या घरट्यात जाऊन प्रवेश करत नाही किंवा दुसऱ्याच्या घरट्यात जाऊन तो राहत नाही आहे. याचाच अर्थ काय, तसं पक्षाला एखादं घरटं आपलंच वाटतं की ज्या ठिकाणी त्याची मुख्य जागा वाटते किंवा त्या ठिकाणी सुरक्षित वाटतं त्याच पद्धतीनं आपलीही आहे की कुटुंब हे आपल्याला सुरक्षा पुरवणारं अतिशय उत्तम साधन आहे आणि याच कुटुंबामध्ये ज्या काही गरजा आहेत त्या वेगवेगळ्या पद्धतीने पुरवल्या जातात आणि याच पुरवलेल्या गरजा त्या कोणत्या आहेत ते आता समजून घेऊया. तर कुटुंबाचे फायदे अनेक आहेत, आपल्या आपल्या पद्धतीनं आपल्याला ते पुरवले जातात आणि त्याची आपल्याला काय असते प्रचिती येत असते. तर त्यातले काही जे महत्त्वाचे ठळक मुद्दे आहेत त्याचे फायदे आहेत ते आपण समजून घेऊया. तर कोणते फायदे आहेत, तर पहिला फायदा असेल प्रेम व वात्सल्य मिळतं. म्हणजे बघा तुम्ही बाळांनो की आपल्या कुटुंबामध्ये आपल्याला आपल्या आजी आजोबांच्याकडनं, आपल्या आईवडिलांच्याकडनं, आपल्या काका काकू आत्या मावशी ह्याचे काही नातेसंबंध आहेत त्या नात्यातून तुम्हाला काय मिळत असते ऊब मिळत असते प्रेमाची एका वात्सल्याची. आणि हे पुरवण्याचं काम तुमचं स्वतःचं कुटुंब त्या ठिकाणी असतं ते पुरवत असतं ते करत असतं. त्यामुळे कुटुंबाचा पहिला फायदा काय, तर आपल्याला प्रेम वात्सल्य मिळतं. दुसरा फायदा बघूया आपण सुरक्षितता. आपल्या कुटुंबामध्ये ज्या पद्धतीनं आपण स्वतःला सुरक्षित मानतो, कुठल्या प्रकारची भीती भय बाळगत नाही आपण, आपल्या ज्या पद्धतीनं हक्क गाजवतो किंवा आपले अधिकार आपल्याला हवेत किंवा आहेत असं आपल्याला जाणवत असतं आणि ज्या ठिकाणी आपल्याला सुरक्षितता जास्त जाणवते म्हणजे आपलं असतं ते घर. आणि याच घराला आपण एकार्थी कुटुंबही असं म्हणतो. आणि ज्या ठिकाणी सुरक्षित वाटण्याचं ठिकाण म्हणजे काय असतं ते आपलं कुटुंब. मग याच कुटुंबात आपलं काय म्हणते सुरक्षितता मिळते. पोषण आवश्यक गरजापूर्ती देखील आपल्या कुटुंबातच होत असतं. तर
ज्या वेळेला आपल्याला भूक लागली, भूक लागल्यानंतर किंवा जी काही भुकेची गरज आहे ती पुरवण्यासाठी आपण शेजारच्या घरात जाणार नाही आहे किंवा अनोळखी व्यक्तीच्या घरात जाणार नाही आहे, तर आपलं स्वतःच्या घरात जाणार आहोत, आपल्या कुटुंबात जाणार आहोत. कारण आपलं कुटुंब हे या ठिकाणची काय आपल्या गरजापूर्ती करत असतं. त्याच्यामध्ये पोषण, जर का तुमच्या शरीराच्या वाढीसाठी असणाऱ्या अन्नाचं असेल, तुमच्या कपड्या लत्त्यांचं असेल किंवा तुमच्या मानसिक गोष्टी पुरवण्याचं काम कुठं होत असतं, कुटुंबामध्ये होत असतं. सोबतच आवश्यक गरजांची पूर्ती त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येते. पुढचा जो काही फायदा आहे, त्या ठिकाणी कुटुंबामध्ये रक्षण केलं जातं, काळजी घेतली जाते व सहकार्य केलं जातं. कधी काही काही अडचणीमुळे एखाद्या संकट समयी कुटुंबातले सगळे सदस्य आपल्याला काय करतात, सहकार्य करतात, आपली काळजी घेतात आणि आपलं काय होतं, एका अर्थी ते रक्षणच होत असतं. म्हणजे रक्षण करण्यासाठी, काळजी घेण्यासाठी, सहकार्य करण्यासाठी कुटुंब हे खूप महत्त्वाचं असतं. पुढं येते उत्तम आरोग्य. उत्तम आरोग्य काय, आपल्या घरामध्ये आपल्या आरोग्याची काळजी घेतली जाते. उदाहरण तुम्ही त्याची अनुभव ती किंवा प्रचिती घेतली असेल. कधीकधी आपण आजारी पडतो आणि आजारी पडल्यानंतर आपल्या सेवेशी कशी काळजी घेतली जातात, तुमचा कशी म्हणजे तुमच्याविषयी किती आत्मीयतेने तुमची विचारपूस केली जाते याचा जर तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर त्यानं कुटुंब हे खूप अत्यावश्यक असतं. दुसरी गोष्ट म्हणजे पुढचा जो उपयोग आहे, जो फायदा आहे, तो सुसंस्कार. एकत्र कुटुंब असो अथवा विभक्त कुटुंब असो, संस्कार हे चांगले देण्याचा प्रयत्न केला जातात आणि संस्कार वाढीस लावण्यासाठी कुटुंब हे खूप महत्त्वाची भूमिका पार पाडत असतं चांगले संस्कार देण्यासाठी. ज्या वेळेला आपण कुटुंबात राहतो त्या कुटुंबातून समाजाची निर्मिती होत असते आणि त्या कुटुंबाची ओळख एका समाजात होत असते, समाजात त्या कुटुंबाची ओळख असते आणि आपलं समाजातलं स्थान जे वाढीस लागण्यासाठी किंवा समाजातली ओळख निर्माण होण्यासाठी कुटुंब आपल्याला खूप गरजेचं असतं आपल्या सुसंस्कारासोबत. सोबतच आपल्या हातून जे काही चांगली कृत्य करतात, कौतुकास्पद काही का गोष्टी करतात, कधी काही अडचणी येतात अशा समयी सहकार्य करणे, कौतुक करणे किंवा अडचणीच्या समयी मदत करणे ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपुलकीतनं होत असतात आणि हिचा याचा पुरवठा जो आहे तो कुठं होत असतो, या कुटुंबामध्ये होत असतो. सोबतच कुटुंबामध्ये आपल्या पंजोबापासून आजी आजोबा यांच्यापर्यंत किंवा त्यांच्या पुढं चालत येणाऱ्या रीतिरिवाज किंवा रूढी परंपरा आपल्याला काय करता येतात, घेऊन जाता येतात. सोबत त्यांचे जे काही संस्कार असतील, त्यांच्या ज्या काही गोष्टी असतील, त्या आपल्याला ते त्याचं देण्याचं काम किंवा ते पुढं चालवण्याचं काम या ठिकाणी होत असतं आणि याच रूढी परंपरेतून जे काही आपली जो रीतिरिवाज आहे तो वाढीस लावण्यास मदत होत असते. दुसरी गोष्ट म्हणजे यातला शेवटचा फायदा, म्हणजे असे खूप पुष्कळ फायदे आहेत, मग त्यातला शिक्षण हा फायदा पण समजून घेऊया. प्रत्येक कुटुंब हे आपल्या मुलांसाठी किंवा ज्या आपल्या कुटुंबातल्या सदस्यांसाठी उत्तम प्रकारचं शिक्षण मिळावं यासाठी ते झटत राहतात आणि त्यातून आपल्या कुटुंबाचं नाव लौकिक असेल किंवा आपल्या कुटुंबाचा विकास व्हावा ही त्यांची अपेक्षा असते. तर असे काही ठळक मुद्दे होते जे कुटुंबाच्या गरजेतून किंवा कुटुंबातून आपल्याला ते फायद्याच्या स्वरूपात प्राप्त होत असतं आणि ही जे काही प्राप्त होणारे घटक आहेत ते आपल्याला याची पूर्तता जी कुठं होत असते, कुटुंबामध्ये होते आणि त्यामुळे हे होते कुटुंबाचे फायदे आणि कुटुंबातून ह्या गोष्टीचा काय होत असतो, पुरवठा होत असतो. त्यामुळे कुटुंब हे आपल्या भौतिक, मानसिक, शारीरिक आणि सगळ्याच गोष्टींच्या विकासामध्ये महत्त्वाची भूमिका ते पार पाडत असतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता जे कुटुंबाचे फायदे पाहिले आणि त्या फायद्यानंतर आता आपण समजून घेऊया कुटुंबाचे प्रकार. तुम्ही म्हणाल सर मगाशी पण कुटुंबाचे प्रकार शिकवलाय की मग आता कसले, तर इथं पण तेच प्रकार शिकायचे आहेत पण त्याच्या व्यतिरिक्त दुसरा प्रकार तुम्हाला पाहायचा आहे. मगाचे प्रकार जे पाहिले ते एकत्र कुटुंब, विभक्त कुटुंब ही पद्धत पाहिली होती, ती कुटुंब पद्धती झाली होती. आता आपल्याला कुटुंबाचे प्रकार पाहिजे आहेत जे नॉर्मली आपल्या माहितीसाठी आपल्याला यातले दोन घटक स्पष्ट होतात. एक म्हणजे यातून आपल्याला आईकडील नाते कुटुंब प्रकार आणि वडिलांचा कुटुंबाचा प्रकार समजेल आणि त्यानंतर यांचं नातेसंबंधी आपल्याला काय होईल समजून घ्यायला मदत होऊ शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो काही कुटुंबाचा प्रकार आहे त्याची विभागणी दोन प्रकारामध्ये करू शकतो आपण. एक आईकडील, त्याला आपण आजोळा असं म्हणतो, आणि दुसरा प्रकार तो वडिलाकडील कुटुंब. याच्यामध्ये
आईच्या बाजूने म्हणजे हे नात्यसंबंधाने ज्यावेळेला आई आपल्याकडे येते, वडिलांच्याशी लग्न होतं, तेव्हा त्यांचं कुटुंबाचे प्रकार कसे असतात किंवा काय असतं ते समजून घेऊया. तर या कुटुंबामध्ये किंवा आईकडेच्या बाजूला आपण आजोळ असं म्हणतो. याच्यामध्ये आईची जी काय आई आणि बाबा आहेत त्यांना आपण काय म्हणतो, आजी आणखी आजोबा. नंतर आईचा जो काही भाऊ आहे त्या भाऊला मामा असं म्हणतो, आणि मामाच्या बायकोला आपण काय म्हणतोय, मामी असं म्हणतो. आईची बहीण आहे या बहिणीला आपण मावशी असं संबोधतो. तर मावशीच्या नवऱ्याला आपण काका किंवा मामा असंही म्हणतो. तर त्यानंतर काय, तर मामा आणखी मामीची मुलं असणार आहे. समजा मामाचा मुलगा असेल तर त्याला आपण मामे भाऊ म्हणतो, मुलगी असेल तर मामे बहीण म्हणतो. त्याच पद्धतीनं मावशीच्या मुलाला, मावशी आणि मामाच्या मुलाला मावस भाऊ, तर मावशीच्या मुलीला काय म्हणतो आपण, मावस बहीण. हे जे काही नातेसंबंध आहेत आजोळाकडले त्याला आपण असे उल्लेख करतो त्या ठिकाणी, आजी आजोबा, मामा मामी, मावशी मामा, मामे भाऊ, मामे बहीण, मावस भाऊ, मावस बहीण. त्याच पद्धतीनं वडिलांच्याकडेही नातेसंबंध असतातच, आणि या नातेसंबंधामध्ये वडिलांचे जे काही आई वडील आहेत त्यांना आपण म्हणतो आजी आजोबा. आता वडिलांचे जे काही भाऊ आहेत त्यांना आपण म्हणणार काका, आणि काकांच्या बायकोला काय म्हणणार, काकू. आता वडिलांची जी काही बहीण आहे, जसं की आईची बहिणीला मावशी म्हटलं, त्या पद्धतीनं वडिलांच्या बहिणीला आपण काय म्हणतोय, आत्या असं म्हणतो, आणि आत्याच्या नवऱ्याला आपण काय म्हणतोय, मामा असं म्हणतो. मग यांची जी काही आपत्त्या आहेत काका काकूची, मामा मामीची, सॉरी आत्या मामाची, त्यांना आपण काय म्हणायचं आहे ते समजून घेऊया. ज्याला काका काकूंची जी मुलं आहेत त्यातला जर मुलगा असेल तर त्याला आपण चुलत भाऊ असं म्हणतो, आणि जर बहीण असेल किंवा मुलगी असेल तर चुलत बहीण असं म्हणतो. तसंच आत्याने मामांच्या मुलांना आपण आत्ते भाऊ आणि आत्ते बहीण असे त्यांना काय करतो, ओळख देतो किंवा आपण त्या पद्धतीनं ओळखतो. म्हणजे हे जे काही प्रकार आहेत कुटुंबातले, आई कडील आणि वडील आपल्याला आपण समजून घ्यायला मदत होते. इथं आपण काय केलं की आईच्या भावाला मामा म्हटलं आणि वडिलांच्या भावाला काय म्हटलं, काका. म्हणजे ही जी ओळख आहे ती आपणाला समजून घेता येते किंवा या ठिकाणी त्याची होत असते. तर हे जे काही नातेसंबंध आहेत ते अधिकरित्या वेगळ्या पद्धतीनं पाहायला मिळतात, ते तुम्ही समजून घ्यायचे आहे. जे आपल्या आवतीभोवती आपणाला घडताना किंवा आपल्याला त्याचा अनुभव घेताना आपण पाहत असतो किंवा त्याची आपल्याला प्रचित येत असते. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे ठळक मुद्दे, ज्याच्यामध्ये आज आपण कुटुंबाची व्याख्या शिकली, कुटुंबाचे मुख्यत्वे प्रकार जे आहेत ते एकत्र कुटुंब आणि विभक्त कुटुंब पद्धती हे समजून घेतलं, कुटुंबाचे फायदे काय आहेत ते थोडक्यात समजून घेतले. त्यानंतर कुटुंबाचे होणारे आणखी दोन प्रकार आहेत, जे आईकडील आणि वडिलाकडील, ती जे काही प्रकार ते समजून घेतले. आणि त्यासोबतच या भागातल्या शेवटच्या भागाकडे जाताना एक खूप महत्त्वाचा भाग आहे तो आपण समजून घ्यायचा आहे, तो भाग म्हणजे वंशवृक्ष. वंशवृक्ष म्हणजे काय? वंशवृक्ष म्हणजे कुलात जन्मलेल्या सर्वांची कालानुक्रमे केलेली यादी. आपण जन्मापासून अनेक नाती अभेद्य असतात, जसे की कधी मुलाचे, कधी भाच्याचे, कधी पुटण्याचे, तर कधी भावंड्याचे नाते. वंशवृक्षामध्ये आपण आपल्या नात्यांचा एक नकाशा तयार करतो आणि ते नाते स्पष्ट करतो. वंशवृक्षाचे उदाहरण पंजोबा आणि पंजी, आजोबा आणि आजी यांची तीन मुले, बाबा संजय आणि आई श्वेता, काका राजेश आणि काकू रोशनी, आत्या शिवानी आणि मामा कृष्ण. बाबांच्या दोन मुली आहेत, प्रतीक्षा ताई, प्रवेशिका मी.
काकांना दोन मुले आहेत, संजना आणि शैलेश. आत्यांना दोन मुलगे आहेत, कृषय आणि योगेश. वरील दिलेल्या वंशवृक्षाच्या आधारे आपल्याला असे माहित होते की आजी आणि आजोबा यांची तीन मुले आहेत. ती म्हणजे माझे बाबा संजय, काका राजेश आणि आत्या शिवानी. पुढे माझ्या बाबांना दोन मुली आहेत, प्रतीक्षा माझी ताई आणि प्रवेशिका मी. काकांना सुद्धा दोन मुले आहेत, संजना आणि शैलेश. आत्यालाही दोन मुले आहेत, कृषय आणि योगेश. अशा प्रकारे प्रत्येक घरात किंवा कुळात असलेल्या सदस्यांची यादी करून आपण आपला वंशवृक्ष तयार करू शकतो. प्रश्न. आता तुमच्या शिक्षकाच्या मदतीने तुम्ही तुमच्या घरातील सदस्यांची यादी तयार करा आणि त्यानुसार आपल्या कुटुंबाचा वंशवृक्ष रेखाटा. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा कुटुंब हा पाठ तुम्हाला नक्की समजला असेल. तर बाळांनो, अशाच पुढच्या पाठांचा अध्ययन आपल्याला करायचं आहे. आपण पुन्हा भेटूया आपल्या क्लासमध्ये फर्न क्लासेसपर्यंत. तोपर्यंत सगळ्यांना गुड बाय.